दीपक तिरू नाईक-बोरकर दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडीन. I, Vanya Valangani Baptista, have been elected as member of South Goa Zilla Panchayat, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as member without fear or favor or affection or ill will. कानोलकर उत्तर गोवा जिल्हा पंचायतीची सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडी. हांव अनिता अजय थोरात दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीची वांगडी म्हणून वेचून आयिल्ल्यान देवाच्या नावान सोपूत घेता आणि गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आणि निष्ठा दवरतली आणि हांव योग्यतायेन आणि प्रामाणिकपणान आणि म्हज्या सामर्थ्याच्या, गिन्यानाच्या आणि निर्णय शक्तीच्या जोराचेर भेनासतना वा पक्षपात करिनासतना तसेच कोणाच्याच बद्दल मोलपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतली. I, Shiny Emilda de Oliveira, have been elected as a member of North Goa Zilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear truth and a true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as a member without fear or favor or affection or ill will. नाईक दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाचा व निर्णय शक्तीचा पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. सीताराम वाडकर उत्तर गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक दृष्टिकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्पष्टपणे तसेच कोणत्याही विषयी ममताभाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडी. I, Hansel Feliciano Fernandez, have been elected as member of South Goa Zilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear truth, faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as member without fear or favor or affection or ill will. शपथ घेता आणि गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय अधिवेशन संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आणि निष्ठा दवरतलो आणि हांव योग्यतायेन आणि प्रामाणिकपणान आणि म्हज्या सामर्थ्याच्या, गिन्यानाच्या आणि निर्णय शक्तीच्या जोराचेर
भियेनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मोयपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतलो. मी खुशाली दुर्गावळी दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीच्या सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वराचा शपथ घेतो आणि गंभीरतेने दृढकंथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाची मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि योग्यता व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णयशक्तीच्या परमकष्टेपर्यंत निर्भयपणे व निःशुल्कपणे तसेच कोणत्याही विषयी मंतव्य किंवा आकाश न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. वेळी दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णयशक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निःशुल्कपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. मी गोपाळ महादेव सुर्लकर उत्तर गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णयशक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्प्रयपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पडीन. महादेव गावडे दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीचो वांगडी म्हणून वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान शपथ घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निश्ठा दवरतलो आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हाज्या सामर्थ्याच्या गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियेनासतना व पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मोयपास वा आकाश बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतलो. पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पडीन. धन्यवाद. हांव प्रिया बाबुचारी दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीची वांगडी म्हण वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान शपथ घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतली आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियेनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मोयपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतली. मी दामोदर गोविंद नाईक दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गंभीरपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि समर्थाच्या ज्ञानाच्या व निर्णयशक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निःशुल्कपणाने तसेच कोणत्याही विषयी ममता भाव किंवा आकाश न बाळगता माझ्या पदाची कामे मी पार पाडीन. I, Narayan Nanda Kamath, have been elected as a member of South Goa Jilla Panchayat. To swear in the name of God, I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as a member without fear or favor or affection or ill will. I, Dominic Miguel Gaonkar, have been elected as member of South Goa Jilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear truth, faith and allegiance to the Constitution of India by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment,
perform the duties of my office as member without fear of favor of affection or ill will. I, Azucena Roman Sobrino E. Rodriguez, have been elected as a member of South Goa Zilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear true faith and elegancy to the consequence of India as by law established, and that I will duly and faithfully to the best of my ability acknowledge and judgment perform the duties of my office as a member without fear or favor or affection or ill will. ग्रेगोरियो फर्नांडिस दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीचो वांगडी दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीचो वांगडी म्हूण वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान शपथ घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतलो आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियेनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याय बद्दल मोयपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतलो. मी उल्हास यशवंत तुयेकर दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पडेल. मी संजना संजय वेळी दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीची सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षी शपथ घेते आणि गंभीरपूर्वक दृढ कथन करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्ठपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पडील. Do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as member without fear or favor or affection or ill will. हांव सुवर्णा सुभद्रा तेंडुलकर दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीची वांगडी म्हणून वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान शपथ घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतली आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियेनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याय बद्दल मोयपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची हांव कामां पुराय करतलें. दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीची वांगडी म्हणून वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान शपथ घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतली आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियेनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मोयपास वा आकस बाळगिनासतना म्हज्या पदाची कामां पुराय करतली. मी सुरेश दत्ता केपेकर दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाचा व निर्णय शक्तीचा पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्प्रहपणे तसेच कोणत्याही विषयी
भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडील. हांव सिद्धार्थ श्रीनिवास गांवस देसाय दक्षिण गोंय जिल्हा पंचायतीचो वांगडी म्हूण वेचून आयिल्ल्यान देवाचे नांवान सोपूत घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायिल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निश्ठा दवरतलों आनी हांव योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्यान गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियनासतना वा पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मोयपास वा आकाश बाळगिनासतना माझ्या पदाची कामां पुराय करतलो. I, Shogana Shaboveli, I have been elected as member of South Goa Jilla Panchayat, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as member without fear and favor of affection or ill will. I, Antonio Vaz, have been elected as a member of South Goa Jilla Panchayat, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and I will duly and faithfully, to be the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as a member without fear or favor, affection or ill will. मी श्री रंगनाथ सूर्यकांत कलशावकर उत्तर गोवा जिल्हा पंचायत सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षात शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. मी सतीश सीताराम शिरगावकर उत्तर गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षात शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की या कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथा योग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निष्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. मी मनोहर यशवंत दर्गळकर उत्तर गोवा जिल्हा पंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वरास साक्ष शपथ घेतो आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथायोग्य व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे, निष्पक्षपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. मी सीमारामा कडपे उत्तर गोवा जिल्हा पंचायतीची सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते आणि गांभीर्यपूर्वक दृढ कथन करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथायोग्य, निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या, ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठेपर्यंत निर्भयपणे व निस्वार्थपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडली. उत्तर गोय जिल्हा पंचायतीची वांगडी म्हण वेचून आयल्या देवाच्या नावान सोपूत घेता आमी गांभीर्यतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यात थारायिल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतलें आनी योग्यतायेन आनी प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या, गिन्यानाच्या आनी निर्णय शक्तीच्या जोराचेर भियनासतना व पक्षपात करिनासतना तशेंच कोणाच्याच बद्दल मायपास वा आकाश बाळगिनासतना म्हज्या पदाची काम पुराय करतली. हांव कविता किरण कांदोरकर उत्तर गोंय जिल्हा पंचायत वांगडी म्हणून वेचून आयिल्ल्यान देवाच्या नांवान सोपूत घेता आनी गंभीरतायेन प्रतिज्ञा करता की कायद्यान थारायिल्ल्या भारतीय संविधानाचेर हांव खरी श्रद्धा आनी निष्ठा दवरतली आनी हांव योग्यतायेन, प्रामाणीकपणान आनी म्हज्या सामर्थ्याच्या, गिन्यानान आनी निर्णय शक्तीन जोराचेर भियनासतना व पक्षपात करिनासतना तशेंच
कोणाच्या बद्दल मोयपास व आग बाळगी नसताना माझ्या पदाची कामा पुराय करतली. मी मनीषा महेश नाईक उत्तर गोवा जिल्हा पंचायतीची सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते आणि गांभीर्यपूर्वक दृढकथन करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि यथायोग व निष्ठापूर्वक आणि सामर्थ्याच्या ज्ञानाच्या व निर्णय शक्तीच्या पराकाष्ठापर्यंत निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी महत्व भाव किंवा आकर्ष न बाळगता माझ्या पदाची कामे पार पाडेल. I, Niharika Narayan Malkekar, have been elected as member of North Goa Zilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge, and judgment, perform the duties of my office as member without fear or favor or affection or ill will. I, Dattaprasad Murari Dabholkar, have been elected as member of North Goa Zilla Panchayat. Do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and that I will duly and faithfully, to the best of my ability, knowledge and judgment, perform the duties of my office as member without fear or favor or affection or ill will.